कराड आष्टी येथील जिल्हा बीड येथील आपले शेतकरी आलेले 4-5 शेतकरी आहेत. 17 वर्ष जवळजवळ 15-20 वर्षापासून डाळिंबातील अनुभव आहे. तर आपला शर्किंगचा प्लॉट यांनी बघितला. मुळे विजय रवी रविमुळे तुमचं अशोक कराड. तर यांनी आपल्याकडून 1000 गोटी आता कटिंग स्वतःच्या हाताने केलेली आहे. तुमच्या हाताने प्लॉट पण सर्व बघितला आपण, फळाचं झाड पण बघितलं. तर थोडासा अनुभव सांगा. प्रत्यक्षाच्या साईटवर गोट्या पाहिल्या, बागेत चांगल्या, कुठं मर नाही, कुठं तेल नाहीये. मग आम्हाला गोटी आवडली आणि आम्ही 1000 गोटी आमच्या स्वतःच्या हाताने कट करून म्हणजे मुळ्यांची घेतली का बिगर मुळ्याची घेतली? नाही मुळे ज्या गोटीला मुळी नाहीये किंवा ज्या कलमाला मुळी फुटलेली नाही ती आम्ही बाजूला टाकली. ते झाड बघितलं तुम्ही, जे आपण एक झाड ठेवले डेमोसाठी, ते कसं वाटलं ते झाड तुम्हाला? ते झाड पाहून तर ते झाड पाहिल्यामुळे आम्ही एवढ्या 1000 गोटी घेतली. एकदम निरोगी बाग आहे. बाग निरोगी आहे. पानावरती ग्लेझिंग म्हणा किंवा फळावरती ग्लेझिंग म्हणा, हे कसं वाटलं तुम्हाला? नाही सगळे आता तुमच्या आष्टीला येत राहतो मी तुमच्याकडे पुढच्या 15-20 दिवसात 100% चक्कर. समाधानी आहेत? 100%. समाधान. धन्यवाद.